सेतू अभ्यासक्रम इयत्ता 9वी विषय इतिहास राज्यशास्त्र दिवस 19. मित्रांनो नमस्कार. इयत्ता 9वी इतिहास राज्यशास्त्र विषयाचा 19व्या दिवसाचा सेतू अभ्यासक्रमावरील व्हिडिओ इथे दिलेला आहे. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ब्रिज कोर्स इयत्ता 9वी विषय सामाजिक शास्त्रे इतिहास व राज्यशास्त्र दिवस 19 कालावधी 35 मिनिटे. प्रकरण आहे 9वीचे महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण. या प्रकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याला महिला व जे अन्य दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी स्वातंत्र्योत्तर काळात कोणत्या तरतुदी कोणते कायदे करण्यात आले आणि त्यांचं जीवन हे अधिकाधिक कसं सक्षम करण्यात आलं हे बघायचं आहे. त्या प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर समाजातील दुर्बल घटकांच्या विकासासाठीचे विविध प्रयत्न व त्यांचे महत्व ओळखता आले पाहिजे, म्हणजे ही अध्ययन निष्पत्ती व क्षमता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी संदर्भ म्हणून 8वीचे प्रकरण अभ्यासायचे. प्रकरण क्रमांक 5 सामाजिक व धार्मिक प्रबोधन आणि प्रकरण 11 समतेचा लढा. या दोन्ही प्रकरणांचा अभ्यास केल्यानंतर की ज्यामध्ये प्रबोधन बघणार आहोत की जिथे अनेक समाजसुधारक धर्मसुधारक यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संस्था स्थापन केल्या आणि त्याद्वारे जो वंचित घटक होता, दुर्लक्षित घटक होता आणि समाजातील इतर लोक होते त्यांच्यासाठी सुधारणा केल्या. 11व्या प्रकरणात समतेच्या लढ्यासाठी कोणकोणत्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी प्रयत्न केले यासाठीची माहिती दिलेली आहे. या दोन्ही प्रकरणांची माहिती घेतल्यानंतर जाती व्यवस्था, स्त्रियांचे स्थान, विधवांचा पुनर्विवाह, बालविवाह, सामाजिक सुधारणा आणि या प्रश्नांच्या संदर्भातील ब्रिटिश धोरणे आणि कायदे यांचे विश्लेषण करता आले पाहिजे, म्हणजे ही अध्ययन निष्पत्ती क्षमता इथे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. चला काही बाबी आठवूया पूर्वज्ञानावर. 1. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय समाजात विषमता का निर्माण झाली? भारतीय समाजात अंधश्रद्धा, रूढीप्रियता, उच्च निश्चतेच्या भ्रामक कल्पना होत्या. तसेच मोठ्या प्रमाणात जाती व्यवस्था होती, म्हणून समाजात मोठ्या प्रमाणात विषमता निर्माण झाली. दुसरा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय समाजातील स्त्रियांच्या कोणत्या समस्या होत्या? स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय समाजात स्त्रियांच्या संदर्भात बालविवाह, सतीप्रथा, हुंडा पद्धती, केशवपण, विधवा पुनर्विवाह, शिक्षणाचा अधिकार नसणे अशा अनेक प्रकारच्या समस्या होत्या. 3. भारतीय समाजातील अनिष्ट रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी कोणकोणत्या समाज सुधारकांनी कार्य केले? राजाराम मोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, राजश्री शाहू महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, पंडिता रमाबाई रानडे अशा अनेक समाजसुधारकांनी, धर्मसुधारकांनी समाजातील या रूढी आणि परंपरा नष्ट करण्यासाठी कार्य केले. समाजात जनजागृती करण्यासाठी कोणत्या माध्यमाचा वापर केला गेला? त्या काळात सुद्धा समाजाचे प्रबोधन व्हावे, समाजापर्यंत चांगले विचार पोहोचावेत यासाठी वृत्तपत्रे, लोकगीते, भारुडे, नाटके यासारख्या साधनांचा वापर केला. यासाठी जर आपणास मदत हवी असेल तर इयत्ता 8वीचे इतिहास नागरिकशास्त्राचे क्रमिक पुस्तक संदर्भ म्हणून वापरायचे आहे. आता कृती बघत आहोत आपण एकात्मिक अभ्यासासाठी. पहिली कृती दिलेली आहे, खालील तक्ता पूर्ण करा. पहिल्या गटात व्यक्तीचे नाव आणि दुसऱ्या गटात त्यांनी केलेले कायदे. 1. लॉर्ड विल्यम बेटिक डॅश तर त्यांनी केलेला कायदा आहे सतीबंदी कायदा. 2. लॉर्ड डलहौसी त्यांनी केलेला कायदा आहे विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा. हे दोन्ही कायदे व्यवस्थित आपण आपल्या वहीमध्ये नोंद करून घ्यावी. दुसरी कृती, संकल्पना चित्र पूर्ण करा. भारतीय समाज सुधारक आणि 4 समाज सुधारकांची नावे या संकल्पना चित्रामध्ये लिहून भरून दाखवायची आहे. आपण बघूया. 1. गोपाळ हरी देशमुख, 2. राजाराम मोहन राय, 3. स्वामी दयानंद सरस्वती आणि 4. पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर. असे अनेक समाजसुधारक आहेत, त्यापैकी कोणत्याही 4 समाजसुधारकांची नावे इथे या गोलात लिहून दाखवायचे. आपल्याला स्पष्ट समजावे म्हणून काही अक्षरे गोलाच्या बाहेर गेली
पण आपण लिहिताना व्यवस्थित संकल्पना चित्र तयार करायचं आहे. यासाठी शैक्षणिक साहित्य, समाज सुधारण्याच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचे फोटो, तक्ते आपण वापरू शकतो. शैक्षणिक साहित्य झालं. काय समजले? तर आपल्याला तिथे विचारलंय, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय समाजात कोणते दोष होते? या अभ्यासावरून आपल्या लक्षात आलंय, समाजामध्ये अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा, स्त्रियांना समाजात दिला जाणारा दुय्यम दर्जा, अंधश्रद्धा, जातीयता, उच्च नीचता, सावकाराकडून होणारे शेतकऱ्यांचे शोषण असे अनेक प्रकारचे दोष समाजात होते. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय समाजात दोष दूर करण्यासाठी ब्रिटिशांनी कोणती धोरणे आखली? स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी अनेक सुधारणा केल्या, त्यासाठी अनेक धोरणे आखली. उदाहरणार्थ, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा ब्रिटिशांनी केला, सतीबंदीचा कायदा कंपनी सरकारने केला, बालविवाहाला बंदी घातली, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार उपलब्ध करून दिला, अशी अनेक चांगली अनुकूल धोरणे ब्रिटिशांनी आखलेली होती. पुढे स्वाध्याय आणि मूल्यमापन आहे. त्या स्वाध्यायासाठी इयत्ता 8वी इतिहास नागरिक शास्त्राचे क्रमिक पाठ्यपुस्तक आपण वापरायचे आहे, संदर्भ घ्यायचा आहे. बघूया स्वाध्यायातला पहिला प्रश्न. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी कोणते प्रयत्न केले? उत्तर, राजश्री शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाची पाठराखण केली. 2. रोटीबंदी, बेटीबंदी व व्यवसाय बंदी असे 3 निर्बंध जाती व्यवस्थेत होते. 3. या संदर्भात सभा परिषदा घेऊन गरीब लोकांच्या हातचे अन्न घेऊन शाहू महाराजांनी रोटीबंदी जाहीरपणे धुडकावून लावली. 4. तसेच जाती व्यवस्थेचा विरोध केला. त्याचबरोबर त्यांनी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. दुसरा प्रश्न, स्त्रियांच्या समस्या सोडविण्यासाठी समाजसुधारकांनी कोणते प्रयत्न केले? बघूया उत्तर. पहिला मुद्दा, सतीबंदी कायदा करण्यासाठी राजाराम मोहन राय यांनी मोलाचे कार्य केले. 2. गोपाळ हरी देशमुख यांनी श्वेतपत्रिकेतून स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फोडली. 3. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी समाजाचा रोष पत्करून स्त्रियांना शिक्षण देण्याचे कार्य केले. 4. शिवराम जानबा कांबळे यांनी मुरळी जोगतिनींचा प्रश्नांना वाचा फोडली, तसेच देवदासींच्या विवाहासाठी पुढाकार घेतला. 5. रखमाबाई जनार्दन सावे यांनी स्त्रियांसाठी आरोग्यविषयक व्याख्यानमाला चालवल्या. अधिक सराव कृती उपक्रमांतर्गत समाज सुधारकांच्या छायाचित्रांचा संग्रह आपण तयार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथे 9वीचा 19व्या दिवसाचा सेतू अभ्यासक्रम पूर्ण झाला. अपेक्षा करतो सर्व उत्तरे, सर्व कृती आपण छानपैकी लिहून घ्याल. पुन्हा एकदा विनंती, असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.